Cell Academy, Goa's best institute for IIT, JEE and medical exam preparations for class 8 to 12th. State topper for NEET, JEE, BITSAT 2024 are produced by Cell Academy. Admissions are now open for class 8 to 12th at our study centers in Margao, Vasco and Purur. Book your seat today. Limited seats available. बंदराचे आज इनॉग्रल फंक्शन करतोय. जवळजवळ सुमारे 40 एकर जमीन ही या लागवडीखाली येणार आहे या बंधाऱ्यामुळे. त्यामुळे 140 शेतकऱ्यांनी या बंधाऱ्याचा उपयोग आणि पुरेपूर फायदा घ्यायचा आणि लागवडीखाली आलेली शेतजमीन ही अशीच कंटिन्युअस शेतीसाठी वापरावी. त्याच्यासाठी टेक्नॉलॉजिकल इंटरव्हेन्शन इन ॲग्रिकल्चरल या उपक्रमाअंतर्गत आम्ही एक न्यूटेक म्हणून एक एजन्सी आहे ती एक हायर केलेली आहे आणि ते तुम्हाला सायंटिफिक पद्धती शेती करण्याच्या त्याच्याबद्दल मार्गदर्शन करणार आहे. सॉईल टेस्टिंग, वेदर चेंज, कुठल्या प्रकारचे पीक घ्यायला पाहिजे त्याबद्दल ते मार्गदर्शन करतील आणि या संधीचा सगळ्यांनी पुरेपूर उपयोग करून घ्यावा. डे बाय डे आयज डेव्हलपमेंटाची आयज गंगा जशी व्हावाता तसे पद्धतीने संबंध आयज आमच्या मय मतदारसंघाचा विकास झपाट्याने चालू झाला. कुंभारवाडा मय हांगासर असलेल्या या बंधाऱ्याचे आयज लोकार्पण सोहळो हांगासर संपन्न जाता. वेदांता सेजा कंपनीच्या CSR फंडांसून बांदलेलो हो बंधारो जवळजवळ 40 हेक्टर जमीन आणि 140 शेतकार जे हांगासून ते कुंभारवाडा पासून ते सावंतवाडा या शेतांक लागणारे हे उदक या बंधाऱ्यापासून आमकां मेळटलें. 50 लाख रुपया खर्च करून बांदलेल्या या CSR फंडांसून जे सेजा वेदांता कंपनी हो बांदलेलो आसा सगळ्यांच्या वतीनसून त्यांचे सेजा कंपनीचे हांव आभार मानपाक सोदता. अशा तरेचे ह्या बंधाऱ्याचे लाभ सगळ्या शेतकऱ्यांनी घेवचो.